नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गुगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. ओसरगाव टोल नाक्यावरील टोल वसुलीला आज अखेर मुहूर्त सापडलाय. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या कोल्हापूर कार्यालयाकडून याबाबतची सूचना जाहीर करण्यात आली आहे. अरबी समुद्रात निर्माण झालेलं बिपरजॉय चक्रीवादळ गुजरातच्या दिशेनं सरकतंय. 15 जून रोजी हे चक्रीवादळ गुजरातच्या किनाऱ्यावर धडकणार आहे. यावेळी ताशी 150 किलोमीटर वेगानं वारे वाहण्याचा अनुमान आहे. देशात नरेंद्र तर महाराष्ट्रात शिंदे अशी जाहिरात शिवसेनेच्या वतीनं प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानंतर राज्यातील राजकारणात चर्चांना उधाण आलंय. तसंच युतीत नाराजी नाट्य देखील सुरू झालंय. आमदार वैभव नाईक यांना एसीबी कडून पुन्हा एकदा नोटीस काढण्यात आली आहे. यात 28 जून रोजी सकाळी 11 वाजता पोलीस उपअधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग रत्नागिरी येथे उपस्थित राहावं असं कळवण्यात आलंय. मँगलोर एक्सप्रेसने पनवेल ते कणकवली असा प्रवास करणाऱ्या सुरेश तेजम यांच्या बॅगेतील सुमारे 2,50,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व 4,300 रुपयांची रोकड चोरट्यानं लंपास केली आहे. 20 मे रोजी घडलेल्या या घटनेची रत्नागिरी पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली होती. तेथून हा तपास कणकवली पोलिसांकडे वर्ग करण्यात आलाय. विषारी द्रव प्राशन केल्यामुळे अत्यवस्थ झालेल्या कणकवली कासारडे येथील ऋषिकेश खाडी याचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. ऋषिकेशनं सोमवारी रात्रीच्या सुमारास विषारी द्रव प्राशन केलं होतं. मात्र हे द्रव प्राशन करण्यामागचं कारण अजून समजू शकलं नाहीये. सावंतवाडी शहरात शासकीय धान्य गोदामाजवळ पार्किंग केलेल्या दुचाकी चोरीचा स्थानिक गुन्हा अन्वेषण पथकानं अवघ्या 2 दिवसात छडा लावलाय. या प्रकरणी गौरेश बाळकृष्ण परब याला अटक करण्यात आली आहे. 10 वर्षांपूर्वी घरगुती भांडणातून आपल्या आईच्या खुनाच्या गुन्ह्यात कारवास भोगून तो 6 महिन्यांपूर्वीच सुटला होता. फोंडाघाट मार्गावर गाय आडवी आल्यानं मुंबईच्या दिशेनं जात असलेल्या कार चालकानं अचानक वेग कमी केला. त्यामुळे कारला पाठीमागून आलेल्या कारची धडक बसली. मंगळवारी दुपारी 1:15 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. देवबागातील वीज समस्यांबाबत चर्चा करण्यासाठी आगाऊ सूचना देऊनही वीज वितरणाचे अधिकारी कार्यालयात उपस्थित राहिले नाहीत. त्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी सरपंच उल्हास तांडेल यांच्या नेतृत्वाखाली वीज वितरण कार्यालयाला टाळं ठोकलं. मालवण आगारातून पहाटे 4:50 वाजता सुटणारी मालवण बार्शी एसटी कुपेरीच्या घाटीत कोसळली आहे. येथील तीव्र उताराच्या वळणावर चालत्या बसचं स्टेअरिंग अचानक लॉक झाल्यानं सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडल्याचं समजतंय. या अपघातात चालकासह काही प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली आहे. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभरातील अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आताच सबस्क्राईब करा. फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.